नमस्कार, माझं नाव राहुल कोद्रे. मी पुण्याहून आलेलो आहे. गेले 2-3 वर्षापासून मी ट्रेडिंग करतो आहे, पण त्याच्यामध्ये नेमका एंट्री कुठे घ्यावी आणि एक्झिट कुठं व्हावं ह्याबद्दल फारशी माहिती नसल्यामुळे फारसा प्रॉफिट होत नव्हता. मध्यंतरी यूट्यूबवर सर्च करत असताना मला भुमकर सरांचा 1-2 तासाचा व्हिडिओ पाहायला मिळाला. सुरुवातीला असं वाटलं जावं का नाही जावं. नंतर मग मी पुण्याचाच असल्यामुळे आणि ॲड्रेस जवळच असल्यामुळे मी तिथे गेलो आणि जाऊन तिथं संपूर्ण माहिती घेतली. माहिती घेतल्यावर त्यांचा 1 डेचा कोर्स होता, 5 दिवसांचा कोर्स होता. दोन्हीमध्ये ते नेमकं काय शिकवणार, त्यांची सिस्टीम कुठली आहे हे मी संपूर्ण विचारून त्याची शहानिशा करून मग मी तिथे ॲडमिशन घेतलं. ॲडमिशन घेतल्यानंतर 21 जानेवारी ते 25 जानेवारीपर्यंत माझा 5 दिवसाचं वर्कशॉप पूर्ण झालं. वर्कशॉपमध्ये आम्हाला एंट्री पॉईंटपासून ते मार्केट ॲनालिसिस कसं करायचं, त्याच्यानंतर इंटरनॅशनल मार्केटचा काय इफेक्ट होतो वगैरे सर्व गोष्टींवर इत्थंभूत माहिती स्वतः भुमकर सरांनी दिली. ती दिल्यानंतर आम्हाला तिथं स्वतः पेपर ट्रेड करायला सांगितलं. पेपर ट्रेड करतानाच दिवसाला जवळपास आमचे पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या दिवशी 20, 25, 50 हजार वगैरे आम्हाला मिळत गेले पेपर ट्रेडिंगमध्ये. मात्र त्याहीपेक्षा महत्त्वाची गोष्ट जी मिळाली ती म्हणजे कॉन्फिडन्स, की बाबा ह्या पद्धतीने आपण एंट्री घेतली, इथपर्यंत आपण थांबलं पाहिजे आणि एक्झिट केल्यानंतर शेअर मार्केटमध्ये लॉस होतो ही कन्सेप्टच मुळात चुकीची हे आमच्या लक्षात आलं. आणि ह्या 5 दिवसाच्या कोर्सचा आम्हाला आता जवळपास फायदा होणं सुरू झालेलं आहे. तर नवीन ट्रेडर्सला ज्यांना प्रोफेशनल ट्रेडिंग करायची त्यांनी नक्की एकदा तरी किमान 1 दिवसाचा किंवा 5 दिवसाचा प्रोफेशनल ट्रेडिंगचा कोर्स नक्की अटेंड करावा असं मी सजेस्ट करेन. थँक्यू.